तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं फिडिंगचे मोटरचे पॅनल दाखवले, कंट्रोल पॅनल आणि पंख्यांचे कंट्रोल पॅनल दाखवले. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला फिडिंग नेमकी हे फीडचे भांडे काम कसे करतात हे दाखवणार आहे. असं असतं की पक्षी जेव्हा छोटे असतात त्यांना भांडे पूर्ण खाली टेकलेले लागतात आणि जसजशी पक्षी आपले मोठे होत चालतात तसतसे आपल्याला भांडे थोडेसे थोडेसे इंच वरती घेत राहावं लागतात. जर आपला पक्षी बसून फीड खात असेल तर त्याची ग्रोथ होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे फीडचे भांडे दमादमाने थोडे थोडे लेवल अप करत जावं लागतं, इंच वाढत जावं लागतं, वरती करत जावं लागतं. कारण जेवढा आपला पक्षी उभा राहून फीड खाईल तेवढी त्याची ग्रोथ चांगली होणार.